Audio Jungle. ओके, तर नमस्कार भाऊनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भाऊनो, आता तुम्हाला अशा पद्धतीचा यार व्हिडिओ बनवायचा असेल, आपले व्हिडिओ तुम्हाला आवडला वगैरे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवणं सोपं असणारा. सुरुवातीला तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये चालले जायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी मी एक प्रोजेक्ट दिला असणार आहे, एक्सएमएल फाईल दिली असणार आहे. जस्ट तुम्हाला काय करायचं आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्याजवळ काय अशा पद्धतीचं ओपन होऊन जाईल म्हणून. ठीक आहे, बघू शकता. लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर गुगल ड्राईव्हरमध्ये तुम्हाला नेईल अशा पद्धतीने. क्रोम वगैरे तुमच्यापाशी काय वेगळं ओपन झालं असेल, जे काय मी तुम्हाला फाईल दिली तिला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड करण्यासाठी या 3 डॉटवर आपण क्लिक करूया आणि इथून डाउनलोड करून घेऊया. ठीक आहे, आता डाउनलोड केल्याच्या नंतर बघू शकता आपली फाईल जी असणार आहे ते डाउनलोड झालेली आहे. डाउनलोड झाल्याच्या नंतर जस्ट आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी अलाइट मोशनला ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशनला ओपन केल्याच्या नंतर बाजूला तुम्हाला या ठिकाणी टेम्पलेटचं ऑप्शन भेटेल. टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे. टेम्पलेटवरती क्लिक केल्याच्या नंतर वरी तुम्हाला अपलोडचा ऑप्शन भेटेल. अपलोडवरती आता क्लिक करायचं आहे. अपलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर बघू शकता अशा पद्धतीने तुमची फाईल वगैरे ओपन होऊन जाईल. तर या ठिकाणी 3 डॉटवर बाजूला दिले असणार आपल्याला 3 लाईन, याच्यावर क्लिक करायचं आहे. रिसेंटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपले जे बिटमार्क आपण जे आता प्रोजेक्ट डाउनलोड केला असणार आहे, सुरुवात वरी येऊन बसेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तिला जे आहे ते आपण आपल्या अलाइट मोशनमध्ये अशा पद्धतीने इनपुट करायचं आहे. आता नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. वरी तुम्ही बघू शकता या ठिकाणी नेक्स्ट दिलेलं आहे. तिथून क्लिक केल्याच्या नंतर या दोन्हीपैकी कोणतं पण खालचे तुम्हाला एक कंटिन्यू टू एडिट वगैरे असं काही होतं, मला बघितलं नाही, पण त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे 2 नंबरच्या ऑप्शनवर. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं अशा पद्धतीने तुमच्याजवळ तर काय येणार नाही, कारण की या ठिकाणचे इमेजेस वगैरे रिमूव्ह होऊन जाईल. तर आता तुम्हाला या ठिकाणी स्वतःचे इमेजेस कशा पद्धतीने लावायचे आहेत तर ते तुम्ही काळजीपूर्वक बघा, कारण की या ठिकाणी काही इमेजेस 4.5च्या रेशोमध्ये नाही आणि तुम्हाला जे असणार आहे ते सर्व 4.5च्या रेशोमध्ये इमेजेस चेंज करून घ्यायचं आहे. काही विषय नाही बाकी. ओके ओके, तर बघा आता चेंज आपल्याला इमेजेस तुम्ही कशा पद्धतीने चेंज करू शकता. तर या ठिकाणी सुरुवातीला मी तुम्हाला दाखवतो काही इमेजेस आपले जे असणार आहे ते या ठिकाणी 4.5च्या रेशोमध्ये नाही. तर ठीक आहे, तर आता तुम्हाला काय करायचं आहे, काही का असू द्या, तुम्हाला इमेजेस या ठिकाणी चेंज करून घेण्यासाठी सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, या इमेजवरती अशा पद्धतीने क्लिक करा. नंतर वरी बघू शकता या ठिकाणी 3 डॉट दिले आपल्याला, जस्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या या ठिकाणी तुम्हाला स्ट्रीट टू कंपोज एरियाचं एक ऑप्शन भेटेल. जस्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर भाऊनो आपल्याला करायचं काय, अशा पद्धतीने आता हे आपलं इमेजेस असणार आहे. तर आता आपल्याला या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये क्लिक करायचं आहे. या नावावरती आता क्लिक करायचं आहे. नावावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्याजवळ तुमच्या फोनच्या गॅलरी ओपन होऊन जाईल. या ठिकाणी जे इमेजेस तुम्ही वापरत असणार तो इमेज सिलेक्ट करायचा आहे. वरती प्लसवरती क्लिक करायचं आहे. आपला इमेज या ठिकाणी चेंज झालेला असेल, बघू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, इमेजेस या ठिकाणी तुम्ही लावत असणार आहे ते 4.5च्याच रेशोमध्ये असणं गरजेचं आहे भाऊनो. ठीक आहे, या ठिकाणी पण एक इमेज असणार आहे. या इमेजवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. स्ट्रीट टू कंपोज एरिया. ओके, त्यानंतर आपल्याला कलर अँड फिलमध्ये क्लिक करायचं आहे. या नावावरती क्लिक करायचं आहे आणि इमेज दुसरा ॲड करायचा आहे. वरती प्लसवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता आपले इमेज या ठिकाणी व्यवस्थित चेंज होत आहे. ठीक आहे, सेम अशाच पद्धतीने इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. स्ट्रीट टू कंपोज एरिया करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. ह्या नावावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी इमेजेस आपल्याला वेगळा लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला सर्व इमेजेस चेंज करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला लोगो लावायचा आहे आणि लोगो लावल्याच्या नंतर व्हिडिओला सेव्ह करायचं आहे. त्यासाठी जस्ट एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची साईज 720 ठेवायची आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओमध्ये जे मटेरियल आपण वापरलेलं आहे सर्व टेलिग्रामवर भेटूनच जाईल. इतका सोपा होता. आवडला असेल लाईक झालंच पाहिजे. बाय.